विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण आज एलिमेंटरी चित्रकला परीक्षा 2023 ची कर्तव्य भूमिती या विषयाची प्रश्नपत्रिका येथे सोडवणार आहोत। एलिमेंटरी चित्रकला परीक्षा या परीक्षेतील शेवटचा आणि चौथा पेपर म्हणजे कर्तव्य भूमिती आणि अक्षरलेखन। या परीक्षेतील कर्तव्य भूमिती आणि अक्षरलेखन या विषयाची प्रश्नपत्रिका कशा प्रकारची असते, त्याचं स्वरूप कसं असतं ते आपण येथे पाहूया। समोर तुम्हाला 2023 ची कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन या विषयाची प्रश्नपत्रिका दिसत आहे। पहा, याच्यामध्ये विभाग अ त्यामध्ये 5 प्रश्न दिलेले आहेत। यापैकी 4 प्रश्न इथे सोडवायचे आहेत आणि विभाग ब मध्ये अक्षरलेखनाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुम्हाला कंपल्सरी सोडवायचाच आहे। अशा प्रकारे पेपरच्या उत्तरपत्रिकेच्या दोन्ही बाजूला हे प्रश्न आपण सोडवणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन हा पेपर सोडवत असताना प्रश्नपत्रिकेमध्ये विद्यार्थ्यांसाठी परीक्षार्थींसाठी काय सूचना असतात ते आपण इथे पाहूया। या सूचनांचं आपण व्यवस्थित वाचन करून समजून घ्यायचं आहे। पहिली सूचना आहे, विभाग अ मधील कोणतेही 4 प्रश्न सोडवा। विभाग ब मधील घनभूमिती व अक्षरलेखनाचे सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे। आकृती रचनेच्या सर्व रेषा कायम ठेवाव्यात, त्या पुसून टाकता कामा नयेत। आकृती काढताना नीटनेटकेपणा व काटेकोरपणा याकडे विशेष लक्ष दिले जावे। आणि शेवटची सूचना आहे, आवश्यक वाटल्यास कागदाच्या दोन्ही बाजूंचा पृष्ठभागांचा उपयोग करता येईल। अशा पद्धतीचे ह्या सूचना आहेत। विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीचा पेपर यातील प्रश्न अत्यंत सोपे असे होते। ते या उत्तरपत्रिकेवर कसे सोडवायचे ते आपण प्रत्यक्ष पाहूया। विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आर्ट मास्टर गोरे हे चॅनल सबस्क्राइब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा। विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक या नावाने मी एक पुस्तकाची निर्मिती केलेली आहे आणि या पुस्तकामध्ये तुम्हाला ही सर्व प्रश्नपत्रिका छापील स्वरूपामध्ये पाहायला मिळणार आहे। त्या प्रश्नपत्रिकेच्या शेजारी QR कोड असणार आहे। तो QR कोड जर आपण मोबाईलवर स्कॅन केला तर ती प्रश्नपत्रिका मी सोडून दाखवतोय त्याचा व्हिडिओ तिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे। ते पुस्तक अवश्य घ्या आणि त्यातून आपण स्टडी करा। चला तर मग आपण सुरुवात करूया। विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे उत्तरपत्रिका तुम्हाला परीक्षेमध्ये दिली जाते आणि इथे तुम्हाला दिसत आहे पहा, या उत्तरपत्रिकेला मी 1 सेंटीमीटरची बॉर्डर केलेली आहे आणि याचे समान 4 भाग केलेले आहेत। म्हणजे 4 प्रश्न मी अ विभागातले इथे सोडवणार आहेत आणि मागच्या बाजूला देखील मी 1 सेंटीमीटरची बॉर्डर केलेली आहे आणि या उजव्या कोपऱ्यामध्ये इथे स्टॅम्प असतो पहा। इथे तुम्हाला या परीक्षेची पेपरची पूर्ण माहिती भरायची असते। आपले नाव, सीट नंबर, प्रविष्ट शाळेचं नाव, त्या सर्व बाबी इथे दिनांक, स्वाक्षरी अशा भरायच्या असतात आणि इथे आपण ब विभाग सोडवणार आहोत आणि एक एक्स्ट्रा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, तो देखील इथे अ विभागातला एक्स्ट्रा प्रश्न सोडवणार आहोत। तुम्ही परीक्षेमध्ये सोडवला नाही सोडवला तरी चालेल। अशा पद्धतीने हे पेपरची रचना आपण इथे करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये पेपरमध्ये पेपर प्लेसिंगला फार महत्त्व आहे। त्या पेपरचा उपयोग तुम्ही कसा करत आहात? बऱ्याचशा परीक्षेमध्ये मी पाहिलेलं आहे की काही विद्यार्थी 5 प्रश्न हे एका जागेवर सोडवतात, कुठेही सोडवतात, म्हणजे त्यांना पेपर प्लेसिंग माहीत नसतं। मग याची रचना सुंदर जर आपण केली, हे पहा मी याचे 4 भाग केलेत आणि 4 भागामध्ये बरोबर मधोमध हे प्रश्न बरोबर आपण या आयताच्या चौरसाच्या मधोमध सोडवणार आहोत। तो पेपर तपासणाऱ्याला दिसायला अत्यंत सुंदर असं दिसतं आणि तुमचे तिथे मार्क देखील वाढू शकतात। अशा पद्धतीने आपण याची विभागणी करायची आहे आणि सुरुवात करायची आहे। विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जे 5 प्रश्न आहेत, कुठलाही प्रश्न आधी सोडवला तर चालेल, अडचण नाही। सिक्वेन्सली सोडवावेत असं देखील नाही। आता इथे आपण पहिला प्रश्न सोडवतोय। तो प्रश्न सोडवण्याआधी आपल्याला इथं असं म्हणायचं आहे की अ विभाग, इथे आपण अ विभागातील प्रश्न सोडवतोय म्हणून हे लिहायला विसरायचं नाही। अ विभाग, अ विभागातला आपल्याला सोडवायचा आहे प्रश्न पहिला, म्हणून इथं नुसता क्रमांक द्यायचा आहे। प्रश्न पहिला असा आहे, रेषा PQ बरोबर 9 सेंटीमीटर काढून त्या रेषेचे समान 5 भाग करा। पाहता विद्यार्थी मित्रांनो, इथे रेषा PQ 9 सेंटीमीटर काढायची आहे। त्यासाठी मी एक पुसटशी रेषा आधी काढली आणि त्याच्या बरोबर मधोमध
9 सेंटीमीटर लांबीची एक रेषा घेतोय आणि तिला मी डार्क केलंय पहा या पद्धतीने. याला इथे नाव द्यायचं आहे पी क्यू 9 सेंटीमीटर. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, पुसटशी रेषा मी पुढे वाढवली आहे. तर ती कशासाठी वाढवली आहे, तर इथे आपल्याला आता कंपासच्या मदतीने एक असा अंदाजे कंपासमध्ये अंतर घेऊन एक असा अर्धगोल काढायचा आहे. दुसरा अर्धगोल क्यू बिंदूतून खालच्या दिशेला अपोजिट साईडला काढायचा आहे. पण हा पी बिंदूतून वरच्या दिशेला आणि हा पी बिंदूतून खालच्या दिशेला आपण काढलेला आहे. आता हा अर्धगोल काढताना आपण कंपासमध्ये जे अंतर आहे ते अंदाजे घेतलं होतं. आता या अर्धगोलाने या अर्धवर्तुळाने या रेषेला इथे क्रॉस केलंय पहा. इथे बिंदू घ्या आणि इथे एक बिंदू घ्या. आता या बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवायचं आहे आणि कंपासमध्ये अंदाजे अंतर घ्यायचं आहे. म्हणजे जिथे लघुकोन करायचा आहे, म्हणजे 90 अंशापेक्षा छोटा असलेला लघुकोन. आता त्याच अंतराने या दिशेला या खालच्या अर्धवर्तुळावर कंस करायचा आहे. पाहता विद्यार्थी मित्रांनो, कंस केल्यामुळे इथे एक पॉइंट मिळालाय आणि इथे एक पॉइंट मिळालाय. तो ठळक केलाय आणि क्यू पॉइंट आणि तो मिळालेला पॉइंट काय करायचा आहे, जोडायचा आहे या पद्धतीने. आणि हा पी पॉइंट आणि आता मिळालेला पॉइंट जोडायचा आहे या पद्धतीने. आता हे ज्या कोणाच्या रेषा आहेत, इथे आपण नाव द्यायचं आहे. इथे सी नाव दिलंय मी आणि इथे डी दिलं. ही नावं तुम्ही आपल्या मनाने द्यायची आहेत. पण प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नामध्ये जी नावं आलेली आहेत तीच नावं प्रश्नामध्ये येणं आवश्यक आहे. प्रश्नामध्ये पी क्यू रेषा 9 सेंटीमीटर घ्यायला सांगितली होती. म्हणजे आपण बरोबर पी आणि क्यू हे नाव रेषेला इथे दिलेलं आहे. ती नावं चेंज करायची नाहीत. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेमध्ये सांगितलंय पी क्यू रेषेचे 5 समान भाग करा. तर कंपासमध्ये अंदाजे अंतर घ्यायचं आहे आणि या पी सी रेषेचे 1 2 3 4 आणि 5 असे भाग करायचे आहेत. तसेच भाग क्यू डी रेषेचे करायचे आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही चुकता, इथे घाई करायची नाही. आता हा इथला फर्स्ट पॉइंट म्हणजे पी आणि हा क्यू डी मधील हा शेवटचा पॉइंट म्हणजे लास्ट वाला पॉइंट. इकडचा फर्स्ट आणि इकडचा लास्ट असे हे जोडायचे आहेत. बरेचसे विद्यार्थी इथे चुका करतात. म्हणजे समोरासमोरचे पॉइंट तुम्ही जर जोडले तर रेषेचे बरोबर समान 5 भाग होतील. पहा इथे 1 2 3 4 आणि इथे 5. इथे 1 2 3 4 आणि इथे 5 असे आपण या रेषेचे समान 5 भाग केलेले आहेत. अशा पद्धतीने प्रश्न पहिला आपण सोडवलेला आहे. आता प्रश्न दुसरा पहा. दुसरा प्रश्न आपण इथे सोडवतोय म्हणून इथे क्रमांक 2 दिलाय. कोन 50 अंश काढून त्याचे समान 2 भाग करा. म्हणजेच 50 अंशाचा कोन काढायचा आहे आणि त्याचे 2 समान भाग करायचे. आता विद्यार्थी मित्रांनो, पेपर प्लेसिंग म्हणजे काय पहा. आता आपण पेपरचे समान 4 भाग केले आणि पहा हे जे उदाहरण मी आता सोडवले ते बरोबर या आयताच्या मधोमध सोडवले. ते एका बाजूला गेलं नाही किंवा दुसऱ्या ब्लॉकमध्ये गेलं नाही, इकडच्या घरामध्ये गेलं नाही. अशा पद्धतीने ते बरोबर मधोमध सोडवले. आता हे उदाहरण देखील आपण बरोबर मधोमध सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता इथे कोन करायचा आहे 50 अंशाचा आणि मग कोन करण्यासाठी मी एक पायाची रेषा घेतलेली आहे आणि कोनमापकाच्या मदतीने इथून मी काय करतोय, असा बरोबर कोनमापक लावलेला आहे आणि बरोबर 50 अंशाचा 10 20 30 40 आणि इथे 50 अंशाचा कोन करणार आहे. आता
प्रश्नपत्रिकेमध्ये इथे नावं दिलेली नाहीत. तर ही नावं जी आहेत ती आपल्या मनाने आपण द्यायची आहेत. इथे ए, इथे बी आणि इथे सी असे मी नावं दिलेली आहेत. आता या ABC 50 अंश कोनाचे आपल्याला समान दोन भाग करायचे आहेत. कंपास घ्या, कंपासचं लोखंडी टोक बी बिंदूवर टेकवा. कंपासमध्ये अंदाजे अंतर घेऊन एक असा कंस करा. कंस केल्यानंतर या कंसाने AB रेषेला इथे छेदलंय, तिथे बिंदू घ्या, त्याला नाव द्या X. आणि BC रेषेला इथे छेदलंय, तिथे बिंदू घ्या, त्याला नाव द्या Y. आता कंपासचं लोखंडी टोक Y बिंदूवर टेकवा आणि XY पेक्षा निम्म आणि निम्म्यापेक्षा जास्त अंतर अंदाजे कंपासमध्ये घेऊन उजव्या दिशेला कंस करा. X बिंदूतून त्या कंसावर दुसरा कंस करा. दोन्ही कंस एकमेकांना छेदले आहेत. बिंदू मिळाला, तो बिंदू आणि बी बिंदू जोडा. हे जोडताना काटेकोरपणा, नीटनेटकेपणा याकडे लक्ष द्या. या पद्धतीने जोडल्यानंतर या रेषेला नाव दिलंय मी D. ही रेषा पुन्हा व्यवस्थित काढून घेतोय. हे उदाहरण आपण सोडलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही चेक करायचं आहे की आपलं उदाहरण बरोबर आलंय की चूक. आता मी इथे कोन मापक लावलंय पहा, बरोबर याचे दोन भाग झालेत, म्हणजे 20 आणि 25 पहा, बरोबर इथे 25 अंशावर आपण कोन तयार केला. म्हणजे हे उदाहरण आपलं बरोबर आलेलं आहे. आता आपण इथे तिसरं उदाहरण सोडवतोय पहा. तिसरं उदाहरण असं आहे, 4 सेंटीमीटर व 8 सेंटीमीटर लांबीच्या दोन असमान बाजू असणारा आयत काढा. एकदम सोपं उदाहरण आहे. इथे आयत काढायचा आहे, दोन असमान बाजू दिलेले आहेत. किती आहे? उंची आहे 4 आणि लांबी आहे 8. तर या पद्धतीने आधी एक पुसटशी रेषा काढा. बरोबर मधोमध त्या रेषेच्या मधोमध एक 8 सेंटीमीटर लांबीची गडद रेषा. आता इथे देखील प्रश्नामध्ये नावे दिलेली नाहीत. ही नावं आपण मनाने द्यायची आहेत. याला आपण नाव देणार आहोत AB 8 सेंटीमीटर. आता या रेषा आपण इथे लांब का घेतल्यात पहा, कारण की इथे आपल्याला 90 अंशाचा कोन करायचा आहे. म्हणजेच इथे एक लंब काढायचा आहे. लंब काढण्यासाठी मी जो अर्धवर्तुळ घेत आहे त्यातलं जी त्रिज्या आहे ती कशी घेतली आहे, अंदाजे घेतली आहे. या पद्धतीने पहा, या अर्धवर्तुळाने या AB रेषेला हे पहा इथे 2 पॉइंट मध्ये आणि इथे 2 पॉइंट मध्ये क्रॉस केलेला आहे, छेदलेला आहे. ते पॉइंट मी ठळक केले. आता दोन पैकी कुठल्याही एका पॉइंटवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलंय, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलंय आणि कंपासच्या मदतीने जास्त अंतर घेऊन वरच्या दिशेला एक कंस केलाय. त्याच अंतराने दुसऱ्या बिंदूतून त्या कंसावर कंस केला. हीच कृती इथे करून घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे या मराठी चॅनलवर तुम्हाला हे सर्व प्रश्न व्हिडिओच्या माध्यमात पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर जे हिंदी आणि इंग्रजी भाषिक विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी ड्रॉइंग एक्झाम गाईड या नावाने चॅनल सुरू केलेला आहे. त्यावर देखील हे प्रश्न तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमामध्ये पाहायला मिळतील. आता A बिंदू आणि इथे वर मिळालेला बिंदू जोडायचे आहेत. या पद्धतीने जोडल्यानंतर पहा, प्रश्नामध्ये दुसरी बाजू दिलेली आहे 4 सेंटीमीटर. तर ती 4 सेंटीमीटर त्रिज्या कंपासमध्ये घ्यायची आहे आणि A बिंदूतून कंस करायचा आहे या उभ्या लंबावर आणि B बिंदूमधून त्याच अंतराने उभ्या लंबावर कंस केला आहे. दोन्ही कंस या लंबांना जिथे छेदले आहेत तिथे बिंदू ठळक केले आहेत. ते दोन्ही बिंदू मी जोडत आहे. या पद्धतीने इथे नाव द्यायचं आहे C आणि इथे नाव द्यायचं आहे D. आता मी नुसता आयत ठळक करतोय पहा, म्हणजे तुमचं जे कृत्य आहे, प्रश्न आहे, ते आकर्षक होण्यासाठी हे करावं. या पद्धतीने पहा, तिसरा देखील प्रश्न आपण इथे सोडवलेला आहे. आता प्रश्न चौथा. तर चौथा प्रश्न थोडा अवघड आहे. तो तुम्ही नाही सोडवला किंवा मागच्या बाजूला एक्स्ट्रा प्रश्नामध्ये सोडवला तरी चालेल आणि डायरेक्ट 5वा प्रश्न सोडवला तरी चालेल. तर आपण 5ही प्रश्न इथे सोडवत आहोत. पहा, आता इथे पंचकोन काढायचा आहे. 5 सेंटीमीटर बाजू असणारा नियमित पंचकोन काढा. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला एक रेषा घ्यायची आहे. एक पुसटशी रेषा घेतली आणि याच्या बरोबर मधोमध 5 सेंटीमीटर लांबीची
इथे AB रेषा मी घेत आहे 5 सेंटीमीटर. आता या रेषेचे आपल्याला समान 2 भाग करायचे आहेत. निम्म्यापेक्षा जास्त अंतर या कंपासमध्ये खालच्या दिशेला आणि वरच्या दिशेला कंस करा. त्याच अंतराने B मधून त्या कंसाला कंस करा. त्या कंसावर कंस करायचे आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही पॉईंट अचूक बिनचूक काटेकोरपणे जोडायचे आहेत. आता ही प्रत्येक स्टेप तुमची महत्त्वाची आहे. तर सुरुवातीची स्टेप चुकली तर पुढच्या स्टेप्स काय होतील, चुकत जातील. त्यामुळे प्रत्येक स्टेप बिनचूक काटेकोरपणे आपल्याला काढायची आहे. आता AB रेषेचे जे समान 2 भाग झाले, हा जो सेंटर पॉईंट आहे त्यावर मी कंपासचं लोखंडी टोक टेकवलंय. A इतकं कंपासमध्ये अंतर घेतलंय आणि असा एक अर्धगोल अर्धवर्तुळ इथे काढलाय. त्यानंतर अर्धगोल काढल्यानंतर हा अर्धवर्तुळ या उभ्या लंब्याच्या रेषेला इथे छेदलाय. इथे क्रमांक द्यायचा आहे 4. आता एवर मी कंपासचं लोखंडी टोक टेकवलं आणि B इतकं अंतर घेतलंय कंपासमध्ये, त्रिज्या घेतली B इतकी आणि एक असा कंस काढलाय. हा कंस या लंबाला जिथे छेदला आहे तिथे पॉइंट मिळाला आहे आणि या पॉइंटला नाव द्यायचं आहे 6. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पंचकोन काढायचा. पंचकोन काढण्यासाठी 5 नंबरचा बिंदू आपल्याला घ्यावा लागेल. इथे आपण 4 नंबरचा बिंदू घेतलाय, मिळालाय. 6 नंबरचा मिळालाय. 6 नंबरच्या बिंदूमधून आपण षटकोन काढू शकतो. 4 नंबरच्या बिंदूमधून आपण चौकोन काढू शकतो. आता 4 आणि 6 हा जो रेषाखंड तयार झालाय याला आपल्याला समान 2 भाग करायचे, दुभागायचे. मग काय केलंय मी, 4 या नंबरवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलंय. कंपासमध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर अंदाजे घेतलंय. कंस केलेत दोन्ही बाजूला, उजव्या आणि डाव्या बाजूला. त्याच अंतराने नंबर 6च्या बिंदूमधून त्या कंसावर परत दुसरे कंस केलेले आहेत. तर हे जे कंस क्रॉस झाले तिथे पॉइंट घ्या आणि बरोबर ते पॉइंट रेषेच्या मदतीने जोडा. आता ही रेषा या उभ्या लंबाला क्रॉस झाली पहा. इथे आपल्याला मिळालाय 5 नंबरचा बिंदू. हा 5 नंबरचा बिंदू म्हणजे आपल्या पंचकोनाचा केंद्रबिंदू, म्हणून आपण याला O असं देखील नाव द्यायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, O यावर कंपासचं लोखंडी टोक टेकवायचं, म्हणजे 5 क्रमांकाच्या बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवायचं आहे. कंपासमध्ये A इतकं अंतर घ्यायचं आहे आणि इथे असा एक वर्तुळ काढायचं आहे या पद्धतीने. आता विद्यार्थी मित्रांनो, कंपासमध्ये AB इतकं अंतर घ्यायचं आहे, म्हणजे पंचकोनाची एक बाजू आपल्याला मिळाली. आता B मधून Bवर कंपासचं लोखंडी टोक टेकून या वर्तुळावर, वर्तुळाच्या परिघावर कंस करत जायचं आहे. 3रा, 4था आणि 5वा. पहा विद्यार्थी मित्रांनो, माझा हा जो कंस आहे तो बरोबर या लंबावर इथे आलाय पहा. अशा पद्धतीने ज्याचा हा कंस इथे येईल त्याचं उदाहरण 101% बरोबर आलंय असं समजायचंय. इथे नाव द्यायचं आहे C, इथे नाव द्यायचं आहे D आणि इथे नाव द्यायचं आहे E. आता हे जोडायचे आहेत. BC जोडलाय, CD जोडलाय, DE जोडलाय आणि EA जोडलाय. या पद्धतीने आपण हे 4थं उदाहरण देखील सोडवलेलं आहे या पद्धतीने. आता विद्यार्थी मित्रांनो, हे 4 प्रश्न तुम्ही सोडवले आणि लगेच ब विभागातला 5 शेवटचा प्रश्न सोडवायला घेतला तरी चालेल. आता आपण ब विभागाकडे जाऊया. त्यापूर्वी ब विभागातला एक एक्स्ट्रा प्रश्न आपण इथे सोडवूया. पहा, इथे म्हणायचं आहे विभाग ब विभाग आणि अ विभागातला इथे एक्स्ट्रा प्रश्न आपल्याला सोडवायचा, म्हणून इथे अ विभागाचं मी नाव दिलंय. तो जो एक्स्ट्रा प्रश्न आहे तो आहे 5व्या क्रमांकाचा. प्रश्न असा आहे, 6 सेंटीमीटर बाजूचा चौरस काढून त्यात 4ही बाजूंना स्पर्श करणारे अंतर्वर्तुळ काढा. एकदम सोपा प्रश्न आहे. इथे एक मी पुसटशी अशी लांब रेषा घेतलेली आहे आणि या रेषेवर बरोबर मधोमध मला घ्यायचं आहे 6 सेंटीमीटर अंतर.
आता इथे देखील आपल्या मनाने नाव द्यायचं आहे, कारण की प्रश्नात नाव दिलेले नाहीत. पी क्यू 6 सेंटीमीटर घेतली आहे. पी बिंदूवर मी एक असा लंब करतोय, म्हणजेच 90 अंशाचा कोन करतोय. पहा इथे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलंय, कंस केलेत. पहा इथे आपल्याला 90 अंशाचा कोन करायचा, कोन मापक न वापरता. त्यासाठी या पद्धतीने मी लंब काढलाय. आता पी क्यू इतका अंतर मी कंपासमध्ये घेतोय आणि या दिशेला कंस केलाय. इथे पॉइंट मिळाला आणि याला नाव दिलं यस. यसवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलंय, उजव्या दिशेला कंस केलाय. कंपासमध्ये अंतर किती आहे तर 6 सेंटीमीटर पी क्यू इतकं. आता क्यू बिंदूतून या उभ्या लंबावर आडवा लंब, क्यू बिंदूतून या उभ्या कंसावर आडवा कंस केला. इथे बिंदू मिळाला, त्याला नाव दिले आर. आता क्यू आर जोडलाय, आर एस जोडलाय, रेषा डार्क केल्या. आता विद्यार्थी मित्रांनो, हा चौरस तयार झालाय. पहा 6 सेंटीमीटर बाजूचा चौरस काढून त्यात चारही बाजूंना स्पर्श करणारे अंतर वर्तुळ काढा. आता आपल्याला इथे 2 कर्ण काढायचे आहेत. पहा म्हणजेच यस आणि क्यू बिंदू जर आपण जोडले या पद्धतीने, इकडे पी आर जर जोडला तर आपल्याला 2 कर्ण मिळतील. हे दोन्ही रेषा, कर्णाच्या रेषा एकमेकांना जिथे छेदल्यात तिथे बिंदू घ्या आणि त्याला नाव द्या ओ. आता विद्यार्थी मित्रांनो, ओ वर कंपासचं लोखंडी टोक टेकवायचं आहे. कंपासमध्ये अंदाजे अंतर घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला खालच्या दिशेला कंस करायचा आहे. या पद्धतीने पहा, या कंसामुळे काय झालंय, पी क्यू रेषेला तो कंस छेदलाय, छेदून गेला आणि इथे पॉइंट मिळालेत. पहा इथे एक पॉइंट मिळाला, त्याला एक्स नाव देऊ, ह्या पॉइंटला वाय नाव देऊ. एक्सवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलंय, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलंय, कंस केलाय. त्याच अंतराने वाय मधून त्या कंसावर दुसरा कंस केलाय. दोन्ही कंस एकमेकांना छेदले आहेत. तो बिंदू तिथे मिळालेला आहे. तो बिंदू आणि ओ बिंदू डॉट रेषेने जोडले आहेत. इथे तुम्हाला ही डॉटेड रेषा तिथे छेदून गेली. पहा पी आणि क्यू रेषेला इथे पॉइंट घ्यायचा, त्या पॉइंटला नाव द्यायचं एम. कंपासमध्ये घ्यायचे ओ एम इतका अंतर आणि इथे काय काढायचं, एक अंतर वर्तुळ काढायचं. या पद्धतीने शेवटचं आणि 5वं उदाहरण देखील आपण इथे बरोबर सोडवलेलं आहे. अ विभाग आपला सोडून झालेला आहे. आता ब विभागामध्ये आपल्याला सोडवायचं आहे अक्षरलेखन. पहा विभाग ब अक्षरलेखन, खालील ज्या सूचना आहेत त्या आपण वाचूया. खालील सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. उत्तर पत्रिकेवर आपल्या आवडीनुसार योग्य बाह्याकाराचे रेखाटन करून त्या बाह्याकारात खालील शब्द शीर्षकाचे शब्दार्थाला अनुरूप किंवा मुक्ताविष्कार पद्धतीने अक्षराचे रेखाटन करून आवडीच्या रंगात रंगवा. अक्षरलेखनासाठी नाव दिलेलं आहे कलाकार, इंग्रजीमध्ये आर्टिस्ट. सूचित रंग माध्यम भूमितीसाठी पेन्सिल आणि किंवा पेन. अक्षरलेखनासाठी आवडीचे रंग. तुमच्या आवडीचे रंग अक्षरलेखनासाठी घ्यायचे आहेत. तुम्हाला इथे संधी आहे, मराठीत अक्षरलेखन करा किंवा इंग्रजीत अक्षरलेखन करा. तर आपण इथे इंग्रजीमध्ये अक्षरलेखन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
अशा पद्धतीने रेखाटन झाल्यानंतर याला आपण रंगकाम करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, रंगकाम हे कुठल्याही माध्यमामध्ये तुम्ही करू शकता, पण चांगलं रंगमाध्यम होणं इथे आवश्यक आहे. या नावाला आपण शॅडो दाखवणार आहोत. शॅडो दाखवण्यासाठी इथे ट्रेस पेपरचा मी उपयोग करतोय. तो कसा करतोय व्यवस्थित लक्ष देऊन पहा, म्हणजे तुम्हाला सावली दाखवायला अत्यंत सोपं जाईल. पूर्ण नाव छापून घ्यायचं आहे. या पद्धतीने छापून झाल्यानंतर या पेपरला असं उलट ठेवायचं आहे आणि या नावावर त्याच्या बॅक साईडने अशी पेन्सिल घासायची आहे. ही टेक्निक अत्यंत इझी असं टेक्निक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, बरोबर नावावर खालचं जे नाव आहे त्यावर ट्रेस केलेलं नाव जुळवायचं आहे. ट्रेस पेपर आता उजव्या बाजूला थोडा सरकवायचा आहे आणि नंतर खालच्या बाजूला सरकवायचा आहे सारख्या प्रमाणामध्ये. म्हणजे उजव्या बाजूला ज्या प्रमाणात सरकवला आहे त्याच प्रमाणात खालच्या बाजूला सरकवायचं आहे आणि फक्त खालच्या बाजूचं आणि उजव्या बाजूचं नाव काय करायचं आहे, ट्रेस करायचं आहे. या पद्धतीने पहा, इथे नाव छापलेलं आहे. आता हे आपण काय करूया, ठळक करूया. आता ही सावली आपण पेन्सिलने डार्क करूया. ते नाही केली तरी चालेल, डायरेक्ट रंग भरले तरी चालतील, पण तुम्हाला ते समजण्यासाठी इथे मी पेन्सिलने डार्क करतो. या पद्धतीने इथे शॅडो डार्क केलेला आहे. आधी आपण म्हटलं होतं ऑइल पेस्टलमध्ये याला कलर करणार आहोत. इथे आपण वॉटर कलर वापरूया. चला आता वॉटर कलरने याला कलर करूया.
विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ब विभागातील अक्षरलेखनाचा अक्षरलेखनाचा प्रश्न सोडवलेला आहे. यामध्ये तुम्ही अजूनही वेगळ्या पद्धतीने अक्षरलेखन करून वेगळ्या पद्धतीने रंगकाम करून एक क्रिएटिव्ह वर्क इथे करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या बाजूला आपण अ विभागातील 4 प्रश्न सोडवले आणि या बाजूला अ विभागातला एक एक्स्ट्रा प्रश्न आणि ब विभागातलं अक्षरलेखन सोडवलेलं. अशा पद्धतीने आपली उत्तरपत्रिका जर असेल तर आपल्याला नक्की या विषयामध्ये ए ग्रेड प्राप्त होईल आणि आपण गुणवत्ता यादीमध्ये देखील येऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.